आज आपण बघणार आहोत की मास्टरकॅम सॉफ्टवेअरच्या मदतीने मिलिंग ऑपरेशन्स कसे परफॉर्म करायचे। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी सर्वांना एक विनंती की हा व्हिडिओ तयार करण्यासाठी काही का होईना थोडीशी मेहनत घेतलेली, तर मग ह्या मेहनतीसाठी एक क्लिक तो बनता आहे, म्हणजेच तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि सबस्क्राईब करून आपण आपल्या व्हिडिओला पुढे स्टार्ट करूया। साईज आणि आपल्याला एक कंपोनंटची ड्रॉइंग आपल्यासमोर दिसत आहे। तर सिंपल आपल्याला मिलिंग ऑपरेशनच्या मदतीने हा पार्ट ड्रॉ करायचा आहे। तर आपण सुरुवात करूया। तर मग हा पार्ट ड्रॉ करण्यासाठी आपण स्केचर टूलबारची मदत घेणार आहे। आपण ह्या सॉफ्टवेअरच्या मदतीने हे करणार आहे। हे जरी कम्प्युटर ॲडेड मॅन्युफॅक्चरिंग सॉफ्टवेअर असलं तरी यामध्ये आपल्याला ड्राफ्टिंगच्या काही कमांड दिलेले असतात, ज्याच्या मदतीने आपण हे ड्रॉ करू शकतो। तर आपण सुरुवातीला ड्रॉ करू। तर हा ज्या पद्धतीने ड्रॉ केलेला आहे त्याच पद्धतीने आपण ड्रॉ करणार आहे, फक्त फॉलो इन्स्ट्रक्शन। तर मग सुरुवात करूया। सुरुवातीला रेक्टँगल, सेंट्रल रेक्टँगल, याची लोकेशन देताना 0, y पण 0 आणि इकडे -15। तर इथे आपल्यासमोर हा हे दिसेल रेक्टँगल। आपण याची पोझिशन ही बिलो झेड ॲक्सिस आपल्यासमोर दिसत आहे। तर ते का केलं आहे हे आपल्याला नंतर कळेलच। सुरुवातीला आपण ड्रॉ करून घेऊ। नंतर नेक्स्ट रेक्टँगल म्हणजे सेंटर नाही द्यायचं आपल्याला। इथे ह्याची साईज आहे 40 आणि इकडे आहे 60। तर ते का, तर हे पण आपल्याला नंतर कळेलच। तर मग आपण सुरुवातीला हे करू। याची लोकेशन देताना -60, y वरती -30 आणि झेडला 0। तर आपल्यासमोर इथे रेक्टँगल तयार झालेलं आहे। नंतर पुन्हा एक सेपरेट रेक्टँगल घ्यायचा, याला पण सेंटर ऑफ असेल। याची साईज आहे 40, याची हाईट आहे 60 आणि याची लोकेशन आहे +20, x ला 20, y ला -30, z 0। तर हा असा इथे एक हे दिलं। नंतर आपल्याला अजून एक रेक्टँगल ड्रॉ करायचा आहे जो की सेंटरला असेल। मग सेंटर रेक्टँगल, याची विड्थ आहे 20 आणि जी हाईट आहे तर ती आहे 60 आणि त्याचा बेस पॉईंट जो आहे तो आहे सेंटर। तर अशी आपल्याला डायग्राम ड्रॉ करून घ्यायची। 3D केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की डायग्राम अशी दिसत आहे। यानंतर आपल्याला ते एक्सट्रूड करायचं आहे। यानंतर एक्सट्रूड, इथे चेन सिलेक्ट करायची। तर चेनसाठी आपल्याला खालच्या रेक्टँगलची ही साईड, त्यानंतर ही साईड। तर खालच्या रेक्टँगलची पूर्ण चेन सिलेक्ट केली आपण। तर ही चेन नंतर क्लिक करा। या ठिकाणी क्रिएट बॉडी, एक्सटेन्शन डिस्टन्स ते आहे आपलं 15। आपण टोटल हे घेणार आहे, तर आपण सुरुवातीला 25 बॉटमपासून टॉपपर्यंत। आणि याची डायरेक्शन खाली दाखवत आहे, तर आपल्याला ती डायरेक्शन वरती करायची, कारण आपण बिलो ड्रॉ केलेलं होतं। तर इथे रिव्हर्स डायरेक्शन इथे क्लिक। तर आपल्यासमोर एक हे दिसतं आहे। यानंतर पुन्हा एक्सट्रूड सॉलिड्स, यानंतर चेन सिलेक्ट करायची। तर आपण जे छोटे रेक्टँगल ड्रॉ केलेले होते त्यांचे हे कॉर्नर सिलेक्ट करणार। सुरुवातीला हा, त्यानंतर दुसरा, त्यानंतर तिसरा। तर इथे चेन आपल्या तिन्ही सिलेक्ट झालेले आहे। त्यानंतर इथे डिस्टन्स आहे आपले 10 mm, कारण वरती आपल्याला 10 mm पार्ट जो आहे तो रिमूव्ह करायचा आहे। तर त्यासाठी याच्या सर्वांचे डायरेक्शन खाली दिसत आहे, तर आपल्याला रिव्हर्स डायरेक्शन म्हणायचं आहे। आणि इथे हे कट बॉडी, इथे आपल्याला कट म्हणायचं। हे सर्व व्यवस्थित पद्धतीने केल्यानंतर इथे
टिक करायचं. तर आपल्यासमोर असा एक ऑब्जेक्ट दिसेल. तर हा 3D केल्यानंतर आपल्या लक्षात येईल का आपण ऑपरेशन कसे परफॉर्म केलेले होते. यानंतर आपल्याला याच्या होल क्रिएट करायचे. तर आपण टॉप व्ह्यू सिलेक्ट करू. टॉप व्ह्यूवरती एक सर्कल, याची रेडियस आपल्याला इथे द्यायची, ती आहे 2.5 आणि इथे रेड करायचं आहे. म्हणजे आपल्याला इथे क्लिक करायचं आणि हे रेड होईल. तर मग आता आपण हे रेडियस दिल्यानंतर आपल्याला फक्त आता कॉर्डिनेट डिफाईन करायचे आहे की कुठे असतील. तर आपण इथून कॉर्डिनेट देणार आहोत. इथे आहे सुरुवातीचा -50, -10, Z0. तर इथे आपल्याला एक सर्कल दिसेल. इथे हा सर्कल दिसतो आपल्याला. त्यानंतर दुसऱ्या सर्कलचे कोऑर्डिनेट्स -50, -10, Z0. नंतर -30, -10, 0, नंतर -30 + 10, 0. यानंतर +30, 10, 0, +30, -10, 0, नंतर 50, -10, 0, 50 + 10, 0. तर आपले हे लार्ज होल तयार झाले. नंतर आपल्याला इथे 2 मोठे होल तयार करायचे. तर इथे एस्केप दाबायचं. एस्केप नंतर पुन्हा सर्कल सिलेक्ट करायचं. सर्कलमध्ये इथे रेडियस आपली 5 करून घेऊ. नंतर एंटर. तर आपल्यासमोर इथे दिसतं आहे. तर आपल्याला एक इथे आणि एक इथे. तर याचे कोऑर्डिनेट्स आहे 0, इथे आहे -8, इथे आहे 0. तर पहिलं झालं. यानंतर इथे फक्त +8 करायचं. एंटर. आपले इथे सर्कल दिसतं आहे. यानंतर एस्केप. 3D मध्ये बघून घेऊ आपण. तर आपल्याला इथे सर्कल सर्व तयार झाले. तर यानंतर आपल्याला ते सर्कल डाऊनवर्ड डायरेक्शनला कट करायचे जे जॉबच्या आतमध्ये. तर आपण त्यासाठी पुन्हा एक्सट्रूड, सॉलिड्स, इथे चेन सिलेक्ट करायचे आपल्याला. तर चेन अशा पद्धतीने सिलेक्ट करायचे का प्रत्येक सर्कलच्या एजवर क्लिक करायचं आणि सर्व ॲरो एकच साईडला असतील याची काळजी घेऊ आपण. जसे की आणि पुन्हा त्याच याच्यावर क्लिक करायचं का तो ॲरो रेड झाला पाहिजे अशा पद्धतीने. तर सर्व ॲरो हे एकाच साईडला असतील याची काळजी घेऊ. अशा पद्धतीने प्रत्येक सर्कलवर 2दा क्लिक करायचं. ते इथे सर्वचे सर्व आपले रेड ॲरो झालेले. यानंतर इथे क्लिक करायचं. यानंतर आपल्यासमोर कट बॉडी, इथे ॲरो वरती दिसत आहे. तर आपल्याला रिव्हर्स डायरेक्शन जे ऑलरेडी सिलेक्ट आहे आणि आपल्याला थ्रो आउट करायचे. हे डिस्टन्स आहे आपलं -15. तर आपण इथे 15 टाकू कारण आपण डायरेक्शन ऑलरेडी घेतली आहे. तर 15 इथे सिलेक्ट करू. ते आपल्यासमोर सर्वचे सर्व होल क्रिएट झाले. इथे मटेरियल अप्लाय केल्यानंतर आपल्याला असा हा आपला हे दिसेल. हे जरी रेक्टँगल दिसत असले तरी याची काही काळजी नाही. हे आपल्याला पुढे मदतीत येणार आहे. ते आपण नंतर बघू. तर आपली थ्रूआउट जॉब हा तयार करायचा आहे. तर आपण मिलिंग ऑपरेशनच्या मदतीने हा जॉब तयार करणार आहोत. यानंतर आपला जो सेव्ह झालेला ऑब्जेक्ट आहे त्याच्यावर आता आपल्याला मिलिंगचे ऑपरेशन्स हे परफॉर्म करायचे आहे. तर मिलिंग ऑपरेशन्स स्टार्ट करण्यासाठी इथे आपल्याला जे वेरियस टॅब दिसत आहे त्याच्यामध्ये मशीन टाईप टॅबवर क्लिक करायचं. त्यानंतर मिल आणि डिफॉल्ट इथे वेगवेगळ्या व्हेरियस टाईपचे मिलिंग मशीन दिलेले आहे. पण आपल्याला हे न सिलेक्ट करता आपल्याला काय करायचं आहे मिलिंग डिफॉल्ट. तर ते केल्यानंतर आपल्यासमोर इकडे ऑपरेशन मॅनेजरमध्ये एक मशीन ग्रुप ओपन होईल ज्याला मशीन ग्रुप 1 नाव दिलेलं आहे. आणि त्याच्या प्रॉपर्टीजवर डबल क्लिक करायचं. डबल क्लिक केल्यानंतर तिथे खाली आहे स्टॉक सेटअप, त्याला पण ओपन करायचं. स्टॉक सेटअप केल्यानंतर तर आपल्यासमोर इथे हे दिसतं आहे. तर तिथे आपण ऑल सॉलिड्स ऑप्शन सिलेक्ट करायचं. तर तो डायमेन्शन हे ऑटोमॅटिक घेतो किंवा आपण सिलेक्ट कॉर्नर्स म्हणून इकडे बॅकचा आणि इकडे टॉपचा कॉर्नर देऊन आपण सर्वचे सर्व सिलेक्ट करू शकतो.
तर इथे त्याने ओरिजिन वगैरे सर्व आपोआप घेतलं. इथे बॉन्डिंग बॉक्सवर क्लिक करायचं. बॉन्डिंग बॉक्सवर क्लिक केल्यानंतर आपण झेडला मटेरियल अप्लाय करणार नाही, फक्त एक्स आणि वायलाच मटेरियल. तो एक्सला 5, वायला 5. तर इथे आपल्यासमोर हा बॉन्डिंग बॉक्स तयार झालेला आहे. झेडला मटेरियल अप्लाय न केल्यामुळं आपल्याला फेसिंग करण्याची गरज नाही. तर आपण हे करू. जर आपल्याला झेडला पण मटेरियल अप्लाय करायचं असेल तर आपण यानंतर पुढील ऑपरेशन. तर इथे टूलपाथ ग्रुप 1 ओपन झालेला आहे. तर इथे आपण राईट क्लिक करून आपलं मिलिंगचे जे टूलपाथ आहे ते आपण घेऊ शकतो, किंवा इथं नसेल तर मग आपण इकडे टूलपाथमध्ये इथे सुरुवातीचं ऑपरेशन आहे आपलं कंट्रोल. तर कंट्रोल केल्यानंतर आपल्याला नाव दिसेल, तिथे टिक करायचं. आपल्याला चेन सिलेक्ट करायची. तर चेनसाठी आपला जो खालची एज आहे तर तिथे आपण क्लिक करणार आहोत, कारण आपल्याला पूर्ण टोटल ऑब्जेक्ट करायचं आहे. जे छोटे रेक्टँगल आहे त्यांना आपण क्लिक करणार नाही. तर इथे आपल्याला एक चेन पूर्ण झाली. तर इथे टिक करायचं. त्यानंतर पॅरामीटर्स ओपन होतं. तर इथे आहे कंट्रोल. त्यानंतर आपल्याला टूल सिलेक्ट करायचं आहे. तर टूलमध्ये सिलेक्ट फ्रॉम लायब्ररी. तर इथे आपण 10 फ्लॅट एंड मिल कटर घेणार आहोत. इथे आपल्याला दिसतं 10 फ्लॅट एंड मिल कटर. आपण हे घेतलं. त्यानंतर त्याचे टाईप एंड मिल कटर आहे. पॅरामीटर त्याने ऑटोमॅटिक घेतले. तर आपल्याला इथे काही बदल नाही करायचं, कारण डायमीटर वगैरे सर्व हे आपण निश्चित केल्यावरूनच हा टूल सिलेक्ट केला. यानंतर होल्डर, इथे न्यू होल्डर ऑटोमॅटिक सिलेक्ट केलं. इथे टिक पडलं. त्यानंतर कट पॅरामीटर्स, इथे कुठलाही बदल नाही करायचा. जर कंट्रोलची डायरेक्शन जर उलटी असेल तर मग आपण इथे लेफ्ट किंवा राईट सिलेक्ट करू शकतो, ते आपण नंतर बघू. यानंतर इथे कुठलाही चेंज न करता लिंकिंग पॅरामीटर्समध्ये इथे डेप्थ, तर डेप्थ आपली टोटल, तर इथे डाऊन त्याने 0 जरी घेतलेली आहे, कारण आपण चेन सिलेक्ट करताना सगळे डाऊनवर्डची केली होती, त्याच्यामुळे इथे 0च आहे. टॉप ऑफ दी स्टॉक इथे वरचे हे क्लिक करणार आहोत हे, आणि बाकी सर्व ओके. यानंतर क्लिक. तर या ठिकाणी आपलं कंट्रोल ऑपरेशन हे जनरेट झालेलं आहे. तर ते आपण याच्या मदतीने बघू शकतो. म्हणजे थोडं स्पीड कमी करून घेऊ. तो टूल आतमध्ये फिरतो आहे, तर आपल्याला तो आतमध्ये नसून बाहेरून पाहिजे. मग आपली जी हे झालेली डायरेक्शन चुकलेली ते आपण क्लिअर करू. तर पॅरामीटरवर डबल क्लिक करू. ते क्लिक केल्यानंतर इथे आपलं कट पॅरामीटर्स होते. तर इथे जी कंपेन्सेशन डायरेक्शन आहे ती आपल्याला राईट करायची, हे राईट. तर इथे हा सर्कल बदलला. इथे पुन्हा क्लिक करायचं. इथे अपडेट असेंब्ली, इथे रटे ऑपरेशन्स, तर इथे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर रिजनरेट अनलॉक ऑपरेशन. आता आपण पुन्हा त्याचं हे बघू. हे बघा, आता कंट्रोल व्यवस्थित पद्धतीने पूर्ण होत आहे. आपलं कंट्रोलिंग ऑपरेशन या ठिकाणी पूर्ण झालं आहे. यानंतर आपल्याला पॉकेट टूलपाथमध्ये, यानंतर पॉकेटसाठी आपल्याला चेन सिलेक्ट करायचं आहे. तर इथे आपले जे मोठे रेक्टँगल होते त्यांचा यूज आत्ता होणार आहे. इथे आपल्याला चेन सिलेक्ट करताना सर्व रेक्टँगलचे एकच कॉर्नरला आपण हे करणार आहे. कॉर्नर म्हणजे त्याचे जे एजेस आहे ते, जेणेकरून ॲरो वन साईड जनरेट होते. तर या पद्धतीने नंतर दुसरं रेक्टँगल, देन थर्ड रेक्टँगल, देन क्लिक. हे झाल्यानंतर इथे आहे पॉकेट. त्यानंतर टूल तर आपण फ्लॅट एंड मिल कटरच घेणार आहोत, कारण तो इझी आहे. नंतर होल्डर, न्यू होल्डर ऑटोमॅटिक. कट पॅरामीटर्स, इथे क्लाइंब ओके. पॉकेटचं टाईप स्टँडर्ड. यानंतर रफिंग झिगझॅग,
एंट्री मोशन, हेलिक्स घेणार नाही आपण, ओके, ऑफ असेल. नंतर स्पेसिंग वगैरे ओके, लीड इन लीड आउट, डेप्थ ऑफ कट वगैरे काही नाही. तर आपण डेप्थ इथे आणि इथे आपण डेप्थ देणार आहोत. इथे पण 0 0 कारण आपण चेन ते सिलेक्ट केलेली. टॉप ऑफ दिस टॉप इथे प्लेन वगैरे ओके डन. तर इथे आपले हे ऑपरेशन हे झालं. आपण याचं सुद्धा ॲनिमेशन बघू शकतो. तर इथे हे आपलं पॉकेट ऑपरेशन परफॉर्म झालं. यानंतर कट करू आणि शेवटी आपल्याला ड्रिल करायची. तर मग आता टूलपाथ, नंतर ड्रिलसाठी आपल्याला इथे कर्सर येतो आहे. तर कर्सरमध्ये आपल्याला फक्त प्रत्येक सर्कलचा जो सेंटर पॉईंट आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तर आपण नीट काळजी घेऊन ते सर्कल सिलेक्ट करणार. 2 3 4 5 6 7 8. तर इथे आपल्याला हे चुकून साईडला सिलेक्ट झालं आहे. तर आपण एस्केप म्हणू आणि पुन्हा सिलेक्ट करू. टूलपाथ, ड्रिल. तर इथून पुन्हा आपण सुरुवात करू. तर व्यवस्थित पद्धतीने सेंटर पॉईंटच सिलेक्ट झाला पाहिजे. या पद्धतीने आपण सिलेक्ट करू. 1 2 3 4 5 6 7 हे 8. हे आपले यांचे डायमीटर्स मोठे आहे त्याच्यामुळे तो आपण आता सिलेक्ट करणार नाही. आता आपले जे एकसारख्या डायमीटरचे ते आपण सिलेक्ट करू. इथे टिक करायचं. नंतर आपल्यासमोर येईल. तर इथे सिम्पल ड्रिल. बाकी हेलिक्स बोर वगैरे हे जर मोठे लार्ज होल असतील तर त्याच्यासाठी आपण हे करू शकतो. नंतर ड्रिल, इथे टूलमध्ये सिलेक्ट फ्रॉम लायब्ररी, कारण आता आपल्याला ड्रिल बीट घ्यायचं आहे. ड्रिल बीटसाठी आपण डायमीटरनुसार घेणार. तर आपला डायमीटर आहे 5 mm, म्हणजे रेडियस आहे 2.5. तर आपण 5 mm डायमीटरचा इथून घेऊ. 5 ड्रिल ओके. तर इथे क्लिक केलं नंतर त्याच्यावर डबल क्लिक करून इथून त्याच्या प्रॉपर्टीज बदलू शकतो. डायमीटर आपल्याला ओके लिप अँगलवर इथे 180 डिग्री पूर्ण तो ड्रिल करू शकतो. आपल्याला खाली काही कुठल्या प्रकारचं मटेरियल राहिलं नाही. लिप अँगल आपण लिप अँगल तोच ठेवला तर आपले शेवटी जे आहे ते मटेरियल तो कशा शिल्लक राहून जाईल. तर आपण इथे लिप अँगल 180 देन क्लिक ओके. यानंतर होल्डर सिलेक्ट न्यू. इथे होल्डर सिलेक्ट झालं. कट पॅरामीटर सर्व घेतले. लिंकिंग पॅरामीटर या ठिकाणी आपण डेप्थ द्यायची. तर डेप्थ आपली सर्वात शेवटची. तर हा पॉईंट ते डेप्थ आहे -15 ओके. क्लिक केलं तर आपले हे ड्रिलिंगचे ऑपरेशन हे झाले. तर इथे आपण याचे ॲनिमेशन बघू शकतो. या पद्धतीने हे आपलं ड्रिलिंग पूर्ण झालं. आता जे सेंटरचे होल आहे ते आपण हेच ड्रिल बीटने हेलिक्स बोरच्या मदतीने हे करू. तर आपण पुन्हा टूलपाथ, ड्रिल आणि इथे यांचे सेंटर्स दोन्ही सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याकडे आहे हेलिक्स बोर. नंतर तो आपला ड्रिल बीट सिलेक्ट करू ओके. 180 डिग्री टाईप ड्रिल पॅरामीटर्स यानंतर होल्डर
कट पॅरामीटर्स ऑल ओके, लिंकिंग पॅरामीटर्स डेप्थ, यानंतर इथे -15 झालं, क्लिक ओके. आपले हेलिक्स बोर परफॉर्म झालेलं आहे. तर आपण त्याचं पण ॲनिमेशन व्यवस्थित बघू. हे असतं हेलिक्स बोर, म्हणजे आधी छोटं होल होतं आणि त्यानंतर ते एनलार्ज केलं जातं. तर असं हा आपला कंपोनंट हा मिलिंगच्या ऑपरेशनच्या मदतीने तयार झालेला आहे. तर आपण पूर्ण त्याचं टोटल ॲनिमेशन एक बघू. तर या ठिकाणी G1च्या आधी जे आहे व्हेरीफाय सिलेक्टेड ऑपरेशन, इथे क्लिक करायचं. त्यापूर्वी इथे जे आपलं टूलपाथ 1 आहे ते सिलेक्ट करायचं, नंतर इथे व्हेरीफाय सिलेक्टेड ऑपरेशन. इथे स्पीड थोडा कमी करू आणि देन क्लिक. इथे आपल्याला सर्व ऑपरेशन व्यवस्थित, हे आहे कंटोरिंग, त्यानंतर पॉकेटिंग, हे सेंट्रल पॉकेट आणि देन थर्ड पॉकेट. यानंतर ड्रिलिंग, हेलिक्स बोरिंग. ऑल डन. हा आपला फायनल मिलिंग कंपोनंट. तर या पद्धतीने आपण आपला जो मिलिंगचा कंपोनंट आहे तो हे करू शकतो.